गोल गरगरीत बुंदी बनवून त्यापासून परफेक्ट असे बुंदीचे लाडू कसे बनवायचे यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या परंतु खूप महत्त्वाच्या असलेल्या भरपूर टिप्स दिल्या आहेत। त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर इथे मी 2 कप बेसन घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता बेसन मी छान वरपर्यंत दाबून भरले आहे। बुंदीचे लाडू बनवण्यासाठी तुम्ही बेसन घेताना ते कोणत्याही एका वाटीने किंवा कपने मोजून घ्या, म्हणजे पाक बनवण्यासाठी साखरेचे प्रमाण मोजून घ्यायला सोपे जाते। हे बेसन पहिल्यांदाच चाळून घ्या। असे केल्याने यामध्ये काही गाठी असतील तर त्या निघून जातात आणि आपली बुंदी सुद्धा छान एकसारखी पडते। नंतर यामध्ये 2 चिमूटभर मीठ घालून ते छान मिक्स करा। मीठ घातल्याने हे लाडू खारट वगैरे होत नाहीत, तर त्यांची चव आणखीनच वाढते। नंतर यामध्ये थोडं पाणी घालून पातळसर बॅटर भिजवून घ्या। पिठामध्ये अजिबात गुठळ्या राहायला नकोत यासाठी एका वेळेस पाणी न घालता थोडं पाणी घाला। बुंदी गोल गोल आणि एकसारखी पडण्यासाठी बॅटरची कन्सिस्टन्सी बघा। तर हे बॅटर अशा प्रकारे एकसारखे पडायला हवे। आता यावर 10 मिनिटासाठी झाकण ठेवा। तोपर्यंत लाडू मध्ये घालण्यासाठी थोड्या मगज बिया आणि काजूचे तुकडे थोडं तूप घालून त्यावर परतून घ्या। तुम्हाला आवडत नसल्यास घालू नका। नंतर यामध्ये 2 चिमूटभर खाण्याचा सोडा घालून अगदी हलक्या हाताने मिक्स करा। खायचा सोडा घातल्याने बॅटर हलके होते, त्यामुळे बुंदी आतमधून पोकळ आणि छान क्रिस्पी होते आणि त्यामुळे साखरेचा पाक छान आतपर्यंत मुरतो। परंतु तुमच्याकडे खायचा सोडा नसेल तर हे बॅटर हलके होण्यासाठी 5 मिनिटे हे बॅटर फेटून घ्या। अशा प्रकारे शक्य होईल तेवढ्या स्पीडने आणि एकाच दिशेने फेटून घ्या। खायचा सोडा न घालता सुद्धा बॅटर छान हलके होते। नंतर 2 वाट्यांमध्ये मी थोडे बॅटर काढून घेतले आहे। रंगीत बुंदी बनवण्यासाठी मी यामध्ये हिरवा आणि लाल कलर घालून मिक्स करून घेतले आहे। लाडू मध्ये रंगीत बुंदीचे प्रमाण जास्त झाले तर असे लाडू दिसायला छान दिसत नाहीत। यासाठी रंगीत बुंदी मी कमी प्रमाणातच करून घेत आहे। बुंदी तळण्यासाठी तेल मी आधीच मीडियम गॅसवर गरम करायला ठेवून दिले होते आणि हे व्यवस्थित गरम झाले की नाही हे ओळखण्यासाठी यावर थोडे पाणी शिंपडून बघा। तर हा बघा, अशा प्रकारचा आवाज आला म्हणजे तेल बुंदी तळण्यासाठी अगदी परफेक्ट गरम झाले आहे। किंवा थोडे बॅटर तेलामध्ये घालून बघितल्यानंतर ते अशा प्रकारे लगेच वर यायला हवे। तेलामध्ये बुंदीचे बॅटर घालण्याआधी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा आणि झाऱ्यावर बॅटर घालून ते अशा प्रकारे हळूवार फिरवा। झाऱ्याला ठोकण्याची वगैरे अजिबात गरज नाही। झारा कढईपासून जास्त उंचावर सुद्धा पकडू नका। एका वेळेस तेलामध्ये येईल एवढी बुंदी बनवून घ्या। थोडा रंग बदलल्यानंतर पलटून घ्या आणि मीडियम गॅसवरच तळून घ्या। लाडूसाठी ही बुंदी बनवत असल्याने जास्त तळून घ्यायची नाही। थोडी क्रिस्पी झाल्यानंतर टिश्यू पेपरवर काढून घ्या। प्रत्येक वेळेस नवीन बॅच काढण्याआधी झाऱ्याच्या दोन्ही बाजूला लागलेले पीठ पुसून काढा, कारण असे केले नाही तर आपली बुंदी लांब पडेल। आणि तेलाचे टेम्परेचर सुद्धा चेक करून घ्या। गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा। बॅटर जर पातळ झाले तर बुंदी तेलामध्ये चपटी पडते आणि घट्ट झाले तर लांब पडते। यासाठी बॅटरची कन्सिस्टन्सी बरोबर ठेवा, म्हणजे आपली बुंदी अशा प्रकारे छान गोल गोल आणि एकसारखी पडते। तर इथे मी बुंदीच्या झाऱ्याचा वापर करून बुंदी बनवून घेत आहे। तुमच्याकडे हा झारा नसेल तर पुरी तळण्याच्या साध्या झाऱ्याचा वापर करून ह्याच पद्धतीने बुंदी बनवून घ्या। ती कशी बनवायची त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे। त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे, एकदा बघून घ्या। सर्व बुंदी तळून घेतल्यानंतर आता मी रंगीत बुंदी करून घेत आहे। तर त्यासाठी झारा अशा प्रकारे दोन्ही बाजूने स्वच्छ धुवून नंतर यामधील पाणी निथळून घ्या आणि दोन्ही बाजू कापडाने पुसून घ्या आणि वर सांगितल्याप्रमाणेच रंगीत बुंदी तळून घ्या। दुसऱ्या रंगाची बुंदी बनवण्याआधी सुद्धा झारा स्वच्छ धुवून पुसून घ्या। असे केल्याने ज्या रंगाची बुंदी आपल्याला बनवायची आहे त्यामध्ये दुसरा रंग मिक्स होणार नाही। तर इथे मी सर्व बुंदी तळून घेतली आहे। आता लाडूसाठी पाक बनवून घेऊ। त्यासाठी मी एका भांड्यामध्ये 1.5 कप साखर घातली आहे। ह्याच कपाने मोजून मी 2 कप बेसन घेतले होते। 2 कप बेसनाच्या प्रमाणात 1.5 कप साखर पुरेशी आहे। तरी सुद्धा हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता। बेसन आणि साखरेचे वजनी प्रमाण सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणार आहे। तर साखर पहिल्यांदा अशा प्रकारे एकसारखी करून घ्या, म्हणजे यामध्ये आपण जे पाणी घालणार आहोत त्याचा अंदाज बरोबर येतो। साखर पूर्णपणे बुडेल एवढे पाणी यामध्ये घाला। आता गॅस चालू करून गॅसची फ्लेम मोठी ठेवा। साखरेला एकसारखं हलवत राहा, कारण ती भांड्याच्या तळाशी पटकन चिकटून बसते। इथे मी 1 कप साखरेसाठी 1 कप पाणी घातले आहे। आता सुद्धा मी गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे।
तर हे बघा, साखर पूर्णपणे वितळल्यानंतर आता गॅसची फ्लेम बारीक करा. हा पाक आपल्याला एकतारी करून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटानंतर पाक छान घट्ट झाला आहे, म्हणजेच तो तयार होऊन एकतारी झाला आहे. तर हे कसे ओळखायचे त्याचे मी तुम्हाला 2 प्रकार सांगणार आहे, परंतु त्याआधी गॅस मी बंद केला आहे. कारण पाक जर जास्त शिजला तर त्याची परत साखर होऊन लाडू वळता येणार नाहीत. तर एका प्लेटमध्ये थोडं पाणी घेऊन त्यामध्ये पाकाचे काही थेंब घाला. तर हे बघा, पाण्यामध्ये पाक पसरला नाही तर त्याचा अशा प्रकारे मऊसर गोळा तयार होत आहे. हा झाला पहिला प्रकार. तर दुसऱ्या प्रकारामध्ये बोटांनी बघितल्यानंतर हे बघा, तार एकसारखी न निघता ती मध्ये तुटत आहे. ह्या लाडूसाठी पाकाला यापेक्षा जास्त शिजवून घ्यायचे नाही. पाक अजिबात थंड होऊ द्यायचा नाही. आता मी यामध्ये 4 ते 5 हिरवी वेलची क्रश करून घातली आहे. नंतर यामध्ये सर्व बुंदी घाला आणि सोबतच भाजून घेतलेले काजू आणि मगज बिया घाला. सर्व छान मिक्स करून घेतल्यानंतर झाकून ठेवा, म्हणजे पाक बुंदीच्या आतपर्यंत जाईल. परंतु लक्षात ठेवा, पाक गरम असतानाच आपल्याला त्यामध्ये बुंदी घालायची आहे. ही बुंदी पूर्णपणे थंड होऊ द्यायची नाही. 10 मिनिटानंतर झाकण काढून एकदा ही बुंदी छान मिक्स करा आणि हाताला सहन होईल एवढी थंड झाल्यानंतर अशा प्रकारे गोळा बनवून बघा. तर हे बघा, गोळा व्यवस्थित बनत आहे. आता दोन्ही हाताला थोडं पाणी लावा, म्हणजे लाडू वळताना बुंदी हाताला चिकटणार नाही. नंतर थोडं मिश्रण घेऊन त्याचा लाडू वळून घ्या. मिश्रणाला दोन्ही हाताने छान दाबून दाबून हे लाडू वळून घ्या. तर एक लाडू मी तयार करून घेतला आहे. आपला पाक जर कच्चा राहिला तर त्यापासून लाडू तर वळता येतात, परंतु त्या लाडूचा शेप व्यवस्थित राहत नाही. असे होत असेल तर बुंदीच्या मिश्रणाचे भांडे 5 मिनिटे गॅसवर गरम करून नंतर त्यापासून लाडू वळून घ्या. आणि पाक जर जास्त शिजला तर मिश्रण घट्ट होऊन त्यापासून लाडू वळता येत नाही. तर अशा वेळेस मिश्रणावर थोडे गरम पाणी शिंपडा आणि नंतर लाडू वळून घ्या. कोणत्याही प्रकारामध्ये लाडू अजिबात बिघडत नाहीत. तर ह्या लाडूंसाठी वजनी प्रमाण कसे घ्यायचे ते बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक अवश्य द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटूयात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.